रिद्धि सिद्धि बुद्धि के प्रकांड ज्ञाता विवेक के दाता श्री गणेश जी का पूजन सभी दुखों विघ्नों को हरने वाला है। ओम गणपतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक।
ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ
ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯಾ ಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ
ಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಅಷ್ಟವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಓಂ ಗಂಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ ಗಣಪತಿ ಬಾಪ್ಪ ಮೋರಯ ಗಣಪತಯೆ ನಮೋ ನಮಃ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ
नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया पतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपति नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो
श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। पतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। बदना
बसो हे श्याम, मेरे मन में बसो हे श्याम। ये दुनिया करे है बदनाम, ये दुनिया करे है बदनाम, ये दुनिया करे है बदनाम, ये दुनिया करे है बदनाम। तो आइए बुधवार व्रत कथा सुनने से पहले जान लेते हैं बुधवार व्रत की विधि। बुध ग्रह की शांति तथा सर्व सुखों की इच्छा रखने वाले स्त्री पुरुषों को बुधवार का व्रत करना चाहिए तथा श्वेत पुष्प, श्वेत वस्त्र तथा श्वेत चंदन से बुध भगवान की पूजा करनी चाहिए। इस व्रत में दिन में एक बार ही भोजन करना चाहिए। भोजन जैसी वस्तुएं ही दान में दें। इस व्रत के समय हरी वस्तुओं का उपयोग करना श्रेष्ठ है। व्रत के अंत में शंकर जी की पूजा धूप, दीप, बेलपत्र आदि से करनी चाहिए। साथ ही बुधवार की कथा सुनकर आरती के बाद प्रसाद लेकर जाना चाहिए। बीच में नहीं उठना चाहिए। विधि के बाद आइए सुनते हैं बुधवार व्रत की कथा। एक व्यक्ति अपनी पत्नी को विदा करवाने अपने ससुराल गया। कुछ दिवस रहने के पश्चात उसने सास ससुर से अपनी पत्नी को विदा करने के लिए कहा, किंतु सास ससुर तथा अन्य संबंधियों ने कहा कि आज बुधवार का दिन है, आज के दिन गमन नहीं करते। वो व्यक्ति नहीं माना और हठधर्मी करके बुधवार के दिन ही पत्नी को विदा करवा कर अपने नगर को चल पड़ा। राह में उसकी पत्नी को प्यास लगी तो उसने अपने पति से कहा, मुझे बहुत जोर से प्यास लगी है। वो व्यक्ति लोटा लेकर गाड़ी से उतरकर जल लेने चला गया। जब वो जल लेकर लौटा और अपनी पत्नी के निकट आया तो वो यह देखकर आश्चर्यचकित रह गया कि ठीक उसी की जैसी सूरत तथा वैसी ही वेशभूषा वाला एक व्यक्ति उसकी पत्नी के निकट गाड़ी में बैठा हुआ है। उसने क्रोध में आकर दूसरे व्यक्ति से पूछा, तू कौन है जो मेरी पत्नी के निकट बैठा है? दूसरा व्यक्ति बोला, ये मेरी पत्नी है, मैं अभी अभी इसे ससुराल से विदा करवा कर ला रहा हूं। वे दोनों परस्पर झगड़ने लगे। तभी राज्य के सिपाही आए और उन्होंने लोटे वाले व्यक्ति को पकड़ लिया तथा स्त्री से पूछा, तुम्हारा असली पति कौन सा है? उसकी पत्नी शांत ही रही क्योंकि दोनों एक जैसे थे, वे किसे अपना पति कहें। वो व्यक्ति ईश्वर से प्रार्थना करता हुआ बोला, हे परमेश्वर, ये क्या लीला है कि सच्चा झूठा बन रहा है? तभी आकाशवाणी हुई कि मूर्ख, आज बुधवार के दिन तुझे गमन नहीं करना था, तूने किसी की भी बात नहीं मानी। यह सब लीला बुद्धदेव भगवान की है। उस व्यक्ति ने भगवान बुद्धदेव से प्रार्थना की और अपनी गलती के लिए क्षमा की याचना की। तब मनुष्य के रूप में आए भगवान बुद्धदेव अंतर्ध्यान हो गए। वो व्यक्ति अपनी स्त्री को लेकर घर आया। इसके बाद पति पत्नी बुधवार का व्रत नियम पूर्वक करने लगे। जो व्यक्ति इस कथा को श्रवण करता है तथा दूसरों को सुनाता है उसको बुधवार के दिन यात्रा करने का कोई दोष नहीं लगता है और सर्व प्रकार से सुखों की प्राप्ति होती है।